आदरणीय विचार मंच, विचार मंचावर मान्यवर सन्माननीय परीक्षक, उपस्थित शिक्षक वर्ग व सहसत्या रक्ताचे सक्रिय मेंदूच्या शाबूत डोक्याचे दमदार हृदयाचे माझे मित्र आणि मैत्रिणींनो, मी मंथन तळवेकर, वर्ग 8वीचा विद्यार्थी. आज आपल्या समोर विषय मांडत आहे, राजकारणात उमेदवार पदासाठी शैक्षणिक पात्रता आवश्यक नाही, बाजू असहमत. मित्रांनो, सभागृहातल्या विचार मंचाला वाटत असेल की राजकारणात उमेदवार पदासाठी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, म्हणून आज त्यांनी आपल्या समोर हा विषय मांडला असेल की राजकारणात उमेदवार पदासाठी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे की नाही. मित्रांनो, विषयाची सुरुवात करण्या अगोदर मी तुमच्या समोर उदाहरण मांडू इच्छितो की दोन मित्र होते. एक मित्र सुशिक्षित होता, त्यांनी ग्रॅज्युएशन केलं होतं, आणि एक मित्र अभ्यासात कमी असल्यामुळे तो 10वी फेल होता. काही कारणास पहिल्याला सरकारी नोकरी नाही मिळाल्यास एका खाजगी कंपनीत 15,000 महिना म्हणून कमवायला लागला व कामाला जायचा. पण दुसरा मित्र गुंड प्रवृत्तीचा होता, अलग अलग लोकांसोबत राहून वाईट काम करून दुसऱ्या लोकांशी राहून राजकारणात गेला. राजकारणात चांगली पदवी मिळाल्यास पदवीचा दुरुपयोग करून भ्रष्टाचार करून लोकांना लुटून करोडाची संपत्ती कमवली. मग परीक्षक मध्ये तुम्हीच सांगा की राजकारणात उमेदवार पदासाठी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे की नाही. जर आज राजकारणात शैक्षणिक पात्रता आवश्यक असती तर आज जो सुशिक्षित माणूस ग्रॅज्युएशन करून 15,000 रुपये कमवायचा, आज तो राजकारणात येऊन आपला देश चांगल्याने चालवत असता आणि त्याची 15,000 कमवण्याची ऐकत नाही, तो आज पांडुरंगाला पडून असता. मित्रांनो, तुम्ही एक नक्की ऐकली असेल की राजा का बेटा राजा और नौकर का बेटा नौकर होत आहे, आणि हेच परिस्थिती आज आपल्या आपल्या देशामध्ये निर्माण होत चाललेली आहे. मंत्र्याचं पोरग मंत्री होते आणि आमदाराचं पोरग आमदार होते, सरपंचाचं पोरग सरपंच, असं हे घडत आहे. तर मग तुम्हीच सांगा आपला देश प्रगती कसं करणार. जर एक शेतकरी कृषी मंत्री झाला, एक शिक्षक जर एज्युकेशन मिनिस्टर झाला, कोणता डॉक्टर जर हेल्थ मिनिस्टर झाला, तर आज आपला देश प्रगतीच्या मार्गावर लागणार. पण असं आजचं राजकारणात दिसत आहे आपल्याला की हे घडू शकत नाही, कारण की आज जिकडे तिकडे शिक्षण नाही तर अनुभवी पाहिजे म्हणते, आणि असंच करून आपला देश डुबत चाललेला आहे. जो देश जनसंख्येने दुसऱ्या नंबरवर येते, एवढा मोठा देश आज एका अशिक्षित माणसाच्या हाताखाली चालत आहे. तर म्हणजे आपल्याला समज येते की आपला देश प्रगती करत नाही आहे. मित्रांनो, एक शेतकरी जर कृषीमंत्री झाला तर त्यांना शेतीची पूर्ण माहिती मिळणार, त्या जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी त्यांच्या मनाचे भाव मिळणार. एखादी डॉक्टर जर हेल्थ मिनिस्टर झाला तर तो औषधीचे जे भाव आहे ते कमी करणार. पण आताचे हेल्थ मिनिस्टर औषधीचे भाव एवढे वाढवलेले आहे की तो गरीब माणूस कसा त्याला घेणार व कसं त्याला सांभाळणार हेच आपल्याला समजत नाही. पण काय करावा, माझ्या अगोदरच्या प्रतिस्पर्धकला समजूच येत नाही. हे म्हणून गेलेले आहे की शिक्षित असणं गरजेचं नाही पण अनुभवी असणं गरजेचं आहे. तर मी त्यांना आपल्या जवळचंच उदाहरण देते, आपली भारत सरकार ज्याला आपण मोदी सरकार पण म्हणतो, आज ते अनुभवी तर आहे पण सुशिक्षित बिलकुलच नाही, आणि सुशिक्षित नसल्यामुळे आज ते प्रगती नाही करत आहे आणि आपला देश मागं चाललेला आहे. ते कसे म्हणणार, तर आज त्यांच्या समोर जे आपली सरकार भ्रष्टाचार करत आहे तेच सरकारवर जर कोणी आज एखादी शिक्षित माणूस जर त्यांचा विरोध करत असला आणि त्याच्यात जर छोटीशी संपत्ती असली तर त्यांच्या मागे ED CBI जसे जे त्याचे आजच्या राजकारणाचे अस्त्र आहे ते पूर्ण त्याच्या मागे लागून देतात. आणि उदाहरणार्थ संजय राऊत आजच्या राजकारणात, म्हणून मला असं वाटते की आपल्या देशात राजकारणात शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे आणि आहे. धन्यवाद.